मस्त असा दाल फ्राय तडका आज आपण बनवणार आहोत। कुठलाही पदार्थ टेस्ट करण्याआधी पाहूनच त्याची अर्धी टेस्ट आपल्याला समजलेली असते त्याच्या लुकवरनं, आणि मग खायची इच्छा ऑटोमॅटिक वाढते। तर हॉटेलसारखी दाल फ्राय तडका बनवायची असेल तर या पद्धतीने जरूर करून पहा। याला आपण दाल फ्राय म्हणू शकतो, दाल तडकाही म्हणू शकतो। बनवायला अत्यंत सोपी आहे, टेस्ट तर खूपच छान लागते, अगदी हॉटेलसारखी। तर सुरुवात करूया। त्याआधी अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। मी इथे अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून 20 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे। 20 मिनिटांनंतर डाळ थोडीशी फुगलेली आहे, तर ही एका कुकरच्या भांड्यामध्ये आपण ट्रान्सफर करूया आणि त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद। सगळं मिक्स केल्याच्या नंतर कुकरला 4 शिट्ट्या लावून आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत। डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करूया। डाळ कुकरला शिजवून तयार झालेली आहे, तर एका साईडला मी पॅन गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये टाकत आहे 2 चमचे तूप। तुम्हाला जर बटरचा वापर करायचा असेल तर बटरचा वापर करू शकता किंवा तेलाचाही वापर करू शकता। त्यानंतर त्याच्यामध्ये टाकत आहे 1 चमचा जिरं। जिरं छान तडतडायला हवं। जिरं चांगलं याच्यामध्ये तडतडलं की याच्यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा मोहरी। मोहरी देखील तडतडू द्यायची आहे। त्यानंतर बारीक कापलेलं लसूण टाकत आहे 1 चमचा। त्यानंतर बारीक कापलेलं आलं 1 चमचा। आलं लसूणची पेस्ट टाकायची असेल तर तीही टाकू शकता। त्यानंतर टाकलेलं आहे बारीक कापून हिरव्या मिरच्या 1 चमचा। कढीपत्त्याची स्वच्छ धुवून ताजी पानं टाकलेली आहे 6 ते 7। पाव चमचा हिंग। सगळं मिक्स करून घेऊया। आलं लसूण हिरव्या मिरच्या आहेत त्या चांगल्या परतून घ्यायच्या आहे। फोडणीमध्ये आपण तुपाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे सुगंध जो आहे खूप छान सुटलेला आहे। जर हॉटेलसारखी टेस्ट हवी असेल तर बटरचा किंवा तुपाचा वापर करून नक्की एकदा करून पहा, खूपच सुंदर टेस्ट येते दाल तडक्याची। फोडणी चांगली परतून झालेली आहे, तर इथे मी अर्धा बाउल बारीक कापलेला कांदा, म्हणजेच एक मीडियम साईजचा कांदा मी इथे बारीक कापून फोडणीमध्ये टाकत आहे। कांदा चांगला परतून घ्यायचा आहे। गॅस जो आहे मी मीडियम फ्लेमवर इथे ठेवलेला आहे। कांदा जो आहे जवळपास मी इथे 3 मिनिटं परतून घेतलेला आहे आणि बऱ्यापैकी मऊ झालेला आहे। मिक्स करताना हा कंटिन्यू मिक्स करत राहायचा आहे, खाली लागायला नको। कांदा परतून झालेला आहे, तर आता याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घेऊया। तेलामध्ये मसाले परतले गेले तर छान सुगंध त्याचा येतो। पाव चमचा हळद टाकणार आहोत, कारण डाळीमध्ये देखील आपण आधी हळद टाकलेली होती। त्यानंतर टाकणार आहोत 1 चमचा धना जिरा पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर। सगळे मसाले मिक्स करून घेऊया। टोमॅटोमध्ये पाणी असतं आणि त्याच्यानंतर मग हे मसाले जे आहेत ते व्यवस्थित परतले जात नाही, त्याच्यामुळे कांदा टाकल्याच्या नंतरच टोमॅटो टाकण्याच्या आधी सगळे मसाले जे आहेत ते तेलावर छान परतून घ्यायचे आहे। कांदा आणि मसाले जवळपास 5 मिनिटं आपले परतून झालेले आहे, मऊ झालेला आहे। तर याच्यामध्ये अर्धी वाटी टोमॅटो टाकणार आहोत। टोमॅटो देखील हा परतून घ्यायचा आहे। टोमॅटो पूर्ण गळायला हवा, तर 2 मिनिटं मी इथे झाकण ठेवून शिजवत आहे। 2 मिनिटं शिजवल्याच्या नंतर हे छान शिजलेले आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करूया। सगळं मिक्स करून घेऊया। फोडणीमध्ये इतर मसाल्यांबरोबर थोडीशी कोथिंबीर परतली गेली तर सुगंध आणि टेस्ट छान येते। तर आता याच्यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती ॲड करूया। सगळं मिक्स करून घेऊया। डाळ शिजवताना देखील आपण मीठ टाकलं होतं, तर तो अंदाज घेऊन आता इथे मीठ टाकायचं आहे। आणि आता आपल्याला लो फ्लेमवर ही डाळ शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे डाळीतले सगळे मसाले जे आहेत ते चांगले मिक्स होतात, शिजले जातात आणि टेस्ट जी आहे ती खूप छान लागते। डाळ लो फ्लेमवर शिजत आहे, तर आपण एक दुसऱ्या साईडला तडक्याची तयारी करूया। तडक्यासाठी पॅन गरम करून घेतलेली आहे आणि 2 चमचे त्यात तूप टाकत आहे। तेलाचा किंवा बटरचा देखील वापर करू शकता। आता त्यात टाकत आहे मी 1 चमचा जिरं। जिरं छान तडतडून द्यायचं आहे, त्याचा सुगंध आणि टेस्ट जे आहे खाताना खूप छान लागते। त्यानंतर टाकत आहे 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या, थोडंसं परतून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर टाकत आहे 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर। काश्मीरी मिरची पावडर कमी तिखट असते, पण कलर जो आहे खूप सुंदर येतो। थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया आणि आपला तडका आणि डाळ दोन्ही तयार आहे। डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे। आता त्यावर आपण बनवलेला तडका जो आहे तो आता टाकणार आहोत। वाह, खूप छान दिसत आहे। आणि फायनली याच्यावर टाकूया थोडीशी कापलेली कोथिंबीर। गरमागरम एकदम हॉटेलसारखी दाल तडका खायला तयार आहे। रेसिपी जर आवडली असेल तर घरी नक्की करून पहा आणि कशी झाली हे कमेंट करून न विसरता कळवा। आणि जर रेसिपी आवडलीच असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी न विसरता किटी किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।